नमस्कार मित्रांनो, यू आर टेक मराठीच्या आणखी एका इन्फॉर्मेटिव्ह तसेच नॉलेजेबल व्हिडिओमध्ये मी आशिष तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, माझे बरेचसे व्ह्यूअर्स अँड्रॉइड फोन यूज करतात. त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये अँड्रॉइडच्या काही टिप्स अँड ट्रिक्स देणार आहे, जी की तुम्ही तुमच्या डेली ॲक्टिव्हिटीमध्ये जर तुम्ही यूज कराल तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. आणि टिप्स ट्रिक्स खूप उपयोगी ठरणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि माझ्या चॅनल पहिल्यांदा असाल, व्हिडिओच्या खाली तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. लगेच बेल आयकॉन येतो, त्याच्यावर क्लिक करा. म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तुम्हाला नक्की मिळतात. तर मित्रांनो, मी जे काही तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे यातले काही तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स माहीत सुद्धा असतील, पण ज्यांना काही माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. तर त्यातच मित्रांनो आपली पहिली टिप्स ट्रिक्स आहे. मित्रांनो, असं कधी कधी होतं की आपण कुणी आपल्याकडून फोन मागितला आणि त्यांना काही आपल्या एका ॲप्लिकेशनवर काम करायचं आहे. तर अशा वेळेस आपल्या मनात एक शंका असते की ही व्यक्ती आपल्या इतर कुठले डॉक्युमेंट्स किंवा इतर कुठले ॲप्स ॲप्लिकेशन ओपन करू नये. तर यासाठी मी एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही त्यांना कुठला स्पेसिफिक ॲप यूज करायचा असेल तर त्या ॲपला तुम्ही लॉक लावून ठेवू शकता. म्हणजे त्याच ॲपमध्ये तो व्यक्ती काम करू शकेल, बाकी इतर बॅक त्यांना घेता येणार नाही. तर अशी एक ट्रिक आहे. तर त्यासाठी तुम्ही त्या फोनच्या सेटिंगमध्ये जाऊन स्क्रीन पेनिंगचे ऑप्शन सर्च करून त्याने एनेबल करू शकता. आणि त्यानंतर आपल्या होम स्क्रीनमध्ये येऊन रिसेंट ॲप ओपन करून त्या ॲपला स्क्रीन पेनिंग करू शकता. आणि त्या व्यक्तीचं काम झाल्यानंतर आपल्याला जर वापस होम स्क्रीनवर येत असेल तर अशा वेळेस मल्टीटास्किंगचं बटन आणि बॅकचं बटन एकसाथ क्लिक करून आपण होम स्क्रीनवर येऊ शकतो. तर ही गोष्ट आपल्या सिक्युरिटीच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे. तर आता मित्रांनो पुढचा पॉईंट होतो. आता पुढचा पॉईंट असणार आहे आपला आउटगोईंग कॉल विषय. मित्रांनो, असं कधी कधी होतं की आपण कोणाला फोन यूज करायला दिला असेल, त्यांना काही कॉल करायचा असेल, तर अशा वेळेस आपल्या मनात एक शंका असते की हा व्यक्ती आपल्या डायल लिस्टमधून कुणालाही कॉल करून असे काही बोलू नये की जेणेकरून आपण संकटात येऊ. अशी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या फोनमधून तुम्ही आउटगोईंग सर्व्हिस बंद करू शकता. अशा वेळेस तुम्ही तुमच्या फोनच्या डायलरमध्ये जाऊन *#31# ह्या नंबर डायल करून कॉल लावायचा. अशा वेळेस आपल्या समोर नोटिफिकेशन डिस्प्ले होतं की आपल्या आउटगोईंग सेवा बंद झाली आहे. आणि ही ट्रिक आपण यूज करून पुन्हा एक फोन दिल्यानंतर आउटगोईंग कॉल बंद करता येतात. आणि त्यानंतर आपलं काम झाल्यानंतर पुन्हा तेच #31# क्लिक केल्यानंतर आपली आउटगोईंग सेवा डबल चालू होते, जेणेकरून आपल्या फोनमधून कोणी आउटगोईंग कॉल करू नये. तर ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. मित्रांनो, आपल्याला कधी कधी असं वाटतं की एखाद्या पर्टिक्युलर कॉन्टॅक्टला एखाद्या पर्टिक्युलर रिंगटोन जर सेट करायचं असेल, तर असं आपल्याला करायचं असेल तर त्यासाठी आपण कॉन्टॅक्ट ॲपमध्ये जाऊन तो पर्टिक्युलर कॉन्टॅक्ट सिलेक्ट करायचा. त्यानंतर आपण मेन्यू बारमध्ये जाऊन खाली स्क्रोलिंग केल्यानंतर आपला रिंगटोन मेनू शो होतो. तर त्यामध्ये आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला पर्टिक्युलर रिंगटोन सेट करायची आहे त्याच्यावर क्लिक करून आपण रिंगटोन शो करू शकतो, जेणेकरून त्या व्यक्तीचा फोन आल्यानंतर आपल्याला लगेच कळेल. तर मित्रांनो, पुढचा पॉईंट खूप इम्पॉर्टंट असणार आहे. हा पॉईंट आपला बॅकअप अँड सिंक विषय असणार आहे. आता काही जण नवीन फोन घेतल्यानंतर त्यांना जुना फोनमध्ये नवीन फोनमध्ये हवा असतो. अशा वेळेस काय लोक काय करतात, कॅफेमध्ये जातात, पूर्ण त्या OTG केबल लावून लॅपटॉपला लावून ते ट्रान्सफर करतात. तर हे पूर्ण झंझटवालं काम होतं. त्यामुळे मी तुम्हाला एक ऑप्शन सांगणार आहे, जे काय बॅकअपचा. आणि तुम्ही जर तुमचा जुना फोनमध्ये एका ईमेल आयडी लॉग इन असेल तर त्यामध्ये तुम्ही बॅकअप आणि सिंक नावाचा ऑप्शन एनेबल करून ठेवला पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही सेटिंगमध्ये जाऊन गुगल ऑप्शनमध्ये जाऊन अकाउंटमध्ये केल्यानंतर आपल्याला खाली बॅकअप ऑप्शन शो होतं. तर त्यामुळे तुम्ही बॅकअप एनेबल केला असेल तर तुमच्या फोनमधला जेवढा काही डेटा आहे, व्हिडिओज आहेत, फोटोज आहेत किंवा कॉन्टॅक्टसुद्धा असतील, तर ते तुम्ही बॅकअप घेऊन जेव्हा नवीन फोनमध्ये ती ईमेल आयडी लॉग इन कराल त्यावेळेस नंतर सिंक ऑप्शन चालू केलं, त्यानंतर आपल्या जुना फोनमधला सर्व डेटा आपल्या नवीन फोनमध्ये स्टोअर होतो, म्हणजे कॉन्टॅक्ट, फोटो सर्व डेटा. त्यामुळे आपल्या वन टॅपमध्ये सगळं काम होतं. ही खूप चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो, पुढचा पॉईंट आपला खूप इम्पॉर्टंट असणार आहे. तो असणार आहे फाइंड माय डिव्हाइसवर. आता मी फाइंड माय डिव्हाइसचा एक स्पेसिफिक व्हिडिओ बनला आहे. मी मागच्या पॉईंटमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही नवीन फोन घेतला असेल तर त्यामध्ये तुम्हाला काही फोनमध्ये काही इम्पॉर्टंट सेटिंग असतात जे की तुम्हाला करावे लागतात आणि काही लोकांना हे माहीत नसतं. त्यांच्यासाठी मी खास व्हिडिओ बनवला आहे. मला लिंक इथं आय बटनमध्ये मिळेल, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. आणि हा फाइंड माय डिव्हाइसचा पॉईंट मी त्या व्हिडिओमध्ये कव्हर केला आहे. आणि एकंदरीत फाइंड माय डिव्हाइस असतं काय, आपण जेव्हा कुठं फिरायला जर गेला असेल आणि आपला फोन जर कुठं विसरला असेल किंवा कुठं हरवला असेल तर अशा वेळेस आपण फोनचं लाईव्ह लोकेशन पाहू शकतो. तर त्यासाठी तुमच्या फोनमध्ये फाइंड माय डिव्हाइस नावाचा ॲप असणं खूप गरजेचं आहे. आणि फाइंड माय डिव्हाइसचे ॲप तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्यातून तुम्ही जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. खूप इम्पॉर्टंट ॲप आहे तुमच्या फोनच्या सिक्युरिटीच्या बाबतीत. फाइंड माय ॲप डिव्हाइस आपण ओपन केल्यानंतर त्यामध्ये आपण जी ईमेल आयडी आपली प्रायमरी आहे ते ईमेल ॲप लॉग इन करून ठेवलं पाहिजे. लॉग इन करून ठेवल्यानंतर आपण जेव्हा फोन आपला हरवला असेल त्यावेळेस आपण लॅपटॉप किंवा फोनमधून त्या फोनचं लाईव्ह लोकेशन पाहू शकतो. आणि नुसतं लोकेशनच नाही तर आपण त्या फोनमधला डेटा इरेज करू शकतो आणि त्यासोबत आपण फोनला लॉक लावून ठेवू शकतो, जेणेकरून आपला फोन कोणी यूज करू नये. तर ह्याच्याविषयी मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनला आहे. तुम्हाला इथं लिंक आय बटनमध्ये मिळेल, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर तुम्ही या सर्व ट्रिक्स तुमच्या फोनमध्ये यूज केल्यानंतर तुम्हाला फोन तुमचा सिक्युअर असं का वाटेल. असेच तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ हवे असतील तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लगेच बेल आयकॉन त्याच्यावर क्लिक करा.
आणि हा पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शंका असतील, याचं मला सजेशन द्यायचे असतील, कमेंट करून नक्की देऊ शकता. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल लाईक करायला विसरू नका. त्यासाठी इतकंच मित्रांनो, धन्यवाद.